नमस्कार, रिया कुकिंग क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे। मी रोहिणी। आज मी तुम्हाला गोव्यातील पारंपरिक एक खिरीचा प्रकार बनवून दाखवते आहे। त्याचं नाव आहे मणगणं। पण त्याआधी अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा। मणगणं तयार करण्यासाठी इथे मी 2 वाटी चणा डाळ घेतली आहे। चणा डाळ मी स्वच्छ धुवून 2 ते 3 तास भिजवून घेतली आहे। त्यानंतर इथे मी 1/2 वाटी साबुदाणा घेतला आहे। साबुदाणा सुद्धा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे। त्यानंतर 1/2 वाटी कच्चे शेंगदाणे घेतले आहेत। शेंगदाणेसुद्धा मी धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत। त्यानंतर 2 वाट्या मी घेतले ओलं खोबरं। इथे मी 2 वाट्या गूळ घेतला आहे। गूळ तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता। हिरवी वेलची लागणार आहे आपल्याला। आणि इथे काही मी काजू घेतले आहेत। आता आपण हे मणगणं बनवायला सुरुवात करूयात। एका कुकरमध्ये मी जी भिजवून घेतलेली डाळ आहे ती पाण्यासकट काढून घेतलेली आहे। त्यानंतर शेंगदाणे जे आहेत, भिजत टाकलेलं जे पाणी आहे ते वापरायचं नाही आपल्याला। त्यातून गाळून घेऊन हे शेंगदाणे या डाळीमध्येच काढून घ्यायचे आहेत। आता यामध्ये मी थोडंसं 1/2 ग्लास एवढं पाणी ॲड करते आहे। आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून मध्यमाच्यावर याच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। जोवर डाळ आणि शेंगदाणे शिजत आहेत तोवर मी जे खोबरं घेतलं होतं त्याचं मी दूध काढून घेते। त्यासाठी जे ओलं खोबरं आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे। आणि त्यामध्येच मी जी हिरवी वेलची घेतली होती तीसुद्धा ॲड केली आहे। यात आता थोडं पाणी ॲड करत मिक्सरमध्ये फिरवून घेऊन याचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे। यामध्ये मी थोडासा 1/2 चमचा कलरसाठी हळद ॲड करते आहे। आता यात थोडंसं पाणी ॲड करते आहे मी। आणि हे मी आता मिक्सरमधून फिरवून घेते। हे खोबरं मी आता मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे। इथे मी एक पातेलं घेतलं आणि त्यावर मी एक चाळण ठेवली आहे। आता या चाळणीवर हे वाटलेलं खोबरं ओतून 1 चमच्याने याला अलगद प्रेस करून या खोबऱ्याचं जे दूध आहे ते मी अशा पद्धतीने गाळून घेते। आता तुम्ही पाहू शकता हे खोबऱ्याचं जे दूध आहे पातेल्यामध्ये जमा झालं आहे। आता सुरुवातीला जे वाटून घेतलेलं खोबरं होतं ते चाळणीमधून मी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे। त्यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आहे। आता हे मी थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा मी ते गाळून घेते। आता याला थोडं प्रेस करून घ्यायचं। आता हे चाळणीमधलं जे खोबरं आहे ते पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यात थोडंसं पाणी ॲड करून हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे। मी टोटल 3 वेळा ही प्रोसिजर केली आहे। आणि उरलेलं जे खोबरं आहे त्याचं अशा पद्धतीने मी दूध काढून घेणार आहे। आता कुकरच्या शिट्ट्याहून कुकर थंड झाला आहे। मी तुम्हाला ओपन करून दाखवते। तुम्ही पाहू शकता शेंगदाणे आणि डाळ एकदम परफेक्ट शिजलेली आहे। आपल्याला ही जी डाळ आहे ती जास्त शिजवून घ्यायची नाही आहे आणि कडकही ठेवायची नाही आहे। परफेक्ट अशी ही डाळ शिजली आहे। आता दुसऱ्या एका पातेल्यामध्ये मी ही काढून घेते। डाळ आणि शेंगदाणे काढून घेतल्यावर ही पातेलं मी आता गॅसवर ठेवते आहे। आता या स्टेजला आपल्याला डाळीमध्ये किती पाणी आहे ते बघायचं आहे, कारण आपण यामध्ये साबुदाणा शिजवणार आहोत। आणि साबुदाणा भिजवून जे मी पाणी घेतलं होतं तेही मी यामध्ये ॲड करते आहे, कारण साबुदाणा मी स्वच्छ धुवून नंतर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता। मला इथे पाणी थोडं कमी वाटतं आहे म्हणून मी यामध्ये फक्त 1/2 ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे साबुदाणा शिजेल इतपत। आणि यातच मी जे काजू घेतले होते त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत तेसुद्धा ॲड केले आहेत। तेसुद्धा साबुदाण्यासोबत छान शिजतील म्हणून। हे सर्व थोडंसं मिक्स करून घ्यायचं। आणि हा जो साबुदाणा आहे तो आता आपल्याला 3 ते 4 मिनटं छान या डाळीसोबत शिजवून घ्यायचा आहे। आता 4 ते 5 मिनटं झाली आहेत। आपण चेक करून पाहूयात साबुदाणा शिजला आहे की नाही। साबुदाणा जो आहे ट्रान्सपरंट झाला की समजायचं तो शिजला आहे। हा आता साबुदाणा तुम्ही पाहू शकता ट्रान्सपरंट झाला आहे, म्हणजे आपला हा साबुदाणा जो आहे शिजलेला आहे। आता साबुदाणा शिजल्यावर यामध्ये मी गूळ ॲड करते। गूळ तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता। गूळ ॲड केल्यावर याला पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि याला आपल्याला 1 उकळी येऊ द्यायची आहे, कारण आपण यामध्ये जो गूळ ॲड केला आहे तो चांगला एकजीव झाला पाहिजे त्यासाठी। आता तुम्ही पाहू शकता याला उकळी यायला सुरुवात झाली आहे। आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता गूळ मस्त या खिरीमध्ये छान एकजीव झाला आहे। आता यामध्ये मी 1/2 TSP मीठ ॲड करते आहे। मीठ ॲड केल्यावर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर आता शेवटी आपल्याला यामध्ये जे नारळाचं दूध काढून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे। नारळाचं दूध ॲड करतेवेळी गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, किंवा मग तुम्ही बंद केलात तरी चालेल, कारण नारळाचं दूध तुम्ही डायरेक्ट
उकळत्या खिरीमध्ये ॲड केला तर ते दूध फाटतं त्यासाठी, आणि खिरीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत तुम्हाला हे दूध यामध्ये ॲड करायचं आहे. मी जे नारळाचं दूध काढून घेतलं होतं ते या खिरीसाठी एकदम परफेक्ट झालेलं आहे. या खिरीची कन्सिस्टन्सी एकदम जाडही नाही, एकदम पातळी नाही, एकदम व्यवस्थित झाली आहे. कारण थंड झाल्यावर ही खीर जी आहे यामध्ये साबुदाणा असल्यामुळे थोडीशी थीक होते. मी इथे 14 ते 15 लोकांसाठी हे मणगणं बनवते आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता नारळाचं दूध ॲड केल्यावर याला फक्त थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त उकळून घेतलं तर हे दूध फाटेल. आता तुम्ही पाहू शकता एक छोटीशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. मी आता गॅस बंद करते आहे आणि हे मस्त यम्मी टेस्टी मणगणं तयार आहे खाण्यासाठी. मी आता एका बाऊलमध्ये काढून घेते आणि हे मस्त आपलं पारंपरिक असं मणगणं तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.